पुणे शहरात अवकाळी पावसाने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले। अनेक भागातील ओढे नाले वळवण्यात आले आहे। यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेले आहे। याला जबाबदार कोण असे प्रश्न विचारत सर्वपक्षीय नगरसेवकांनी प्रशासनाला सर्वसाधारण सभेत धारेवर धरले। पुणे शहराला मागील 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने झोडपून काढले आहे। यामुळे शहरातील बहुतांश भागातील घरांचे नुकसान झाले आहे। अनेक गाड्या पावसाच्या प्रवाहात वाहून गेल्याच्या घटना देखील घडल्या आहेत। अवकाळी पावसामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले आहे। याची विविध कारणे पुढे येत असून त्याविषयी सांगायचे झाल्यास शहरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे झाली आहेत। ही बांधकामे होत असताना शहराच्या विविध भागातून जे ओढे नाले होते ते मोठ्या प्रमाणावर वळवण्यात आले आहेत। त्याचबरोबर काही ठिकाणी हे ओढे नाले बुजवण्यात देखील आले आहेत। या अशा प्रकारांमुळे अवकाळी पावसात नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊन घरांचे नुकसान झाले आहे। याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारत सर्वपक्षीय नगरसेवकांनी प्रशासनाला महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत चांगलेच धारेवर धरले। याविषयी पुणे महानगरपालिका आयुक्त कुणाल कुमार म्हणाले की शहरात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला। यामुळे नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागले आहे। त्याचबरोबर शहरातील ओढे नाले यांची साफसफाई करण्यात आली आहे। जर यात चुकीच्या पद्धतीने कामे झाले असतील तर अशांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली।